मंगरुळपीर तालुका व शहरांमध्ये दिवसेंदिवस कोरोना महामारीचा फैलाव वाढत असल्यामुळे संपूर्ण मंगरुळपीर दिनांक 15 जुलै ते 21 जुलै पर्यंत लॉकडाऊन करण्यात आले आहे। त्यामध्ये दूध, पीठ, गिरणी व भाजीपाला सकाळी 7 ते 10 तर पिण्याचे पाणी LPG गॅस ग्राहकांना घरपोच देण्याची 7 ते 5 पर्यंत मुभा राहील। पशुवैद्यकीय दवाखान्यात औषध विक्रीची दुकाने, मेडिकल स्टोर्स 24 तास सुरू राहू शकतील। महामार्गावरील कामे नेहमीप्रमाणे सुरू राहतील। तरीही नागरिकांनी घरीच राहण्याचे आवाहन मंगरुळपीरचे उपविभागीय पदाधिकारी श्री जयंत देशपांडे यांनी केले आहे। आज आपण या निमित्ताने भेटण्याचा योग असा आहे की जागतिक महामारीच्या संकटामध्ये मंगरुळपीर शहर देखील ग्रासलेलं आहे। तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे की आज आपल्या शहरामध्ये 30 पॉझिटिव्ह पेशंट आहेत आणि जवळपास 100 पेशंट किंवा सदृश्य असे पेशंट जे आहेत, संभावना ज्यांची आहे की ते पॉझिटिव्हकडे जाऊ शकतात, असे देखील आमच्या कोविड सेंटरला उपचार घेत आहेत। या स्थितीमध्ये आपण ह्या 100 दीडशेच्या आकड्याकडे चाललो आहे आणि त्या स्थितीमध्ये लोकांचा भरमसाठ प्रमाणामध्ये शहरामध्ये वावर दिसून येतो आहे। लोक याबाबतीत अतिशय आपल्या मनाने वागत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना कंट्रोल करणं देखील कठीण होतं। या स्थितीमध्ये आपण निश्चितपणे आता पुन्हा एकदा लॉकडाऊनच्या स्थितीत आलो आहे। 100% आम्ही घरात राहणं जरूर आहे आणि त्यासाठी पुन्हा एकदा आपण उद्यापासनं 1 आठवड्यासाठी म्हणजे 15 तारीख ते 21 तारीखपर्यंत आपण पूर्ण लॉकडाऊन शहरात करणार आहे आणि त्यामध्ये फक्त दूध आणि भाजीपाला अलाऊ करणार आहे, बाकी सगळे प्रतिष्ठानं बंद राहणार आहे। पुन्हा एकदा सर्वांना नम्र विनंती आहे की सर्वांनी घरात राहावे, कोणीही रस्त्यावर येऊ नये, कोणत्याही प्रकारचा आमच्यावर कारवाई करण्याची वेळ आली नाही, एवढीच एक नम्र विनंती आपण करतो। 7 दिवस सर्वांनी अतिशय काटेकोरपणे हा लॉकडाऊन पाळायचा आहे आणि स्वतःला तसंच इतर लोकांना देखील मदत करायची आहे। प्रशासन तुमच्यासोबत आहे, घाबरण्याचं कोणतंही कारण नाही। धन्यवाद। V24 तासकरिता विनोद डेरे, मंगरुळपीर।